कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि कोकणचं पहिलं दैनिक कोकणसादच्या मुख्य संपादकपदी सागर चव्हाण यांची नेमणूक करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि कोकणचं पहिलं दैनिक कोकणसादच्या मुख्य संपादकपदी सागर चव्हाण यांची नेमणूक करण्यात आली आहे। याचबरोबर सिंधुदुर्गातील आघाडीच्या कोकणसाद या माध्यमात काही संघटनात्मक बदल करण्यात आले। त्यानुसार संदीप देसाई संपादक बिझनेस, अर्जुन धसके सहाय्यक संपादक निर्मिती, कृष्णा ढोलम सहाय्यक संपादक वृत्त, विनायक गावस मुख्य वार्ताहर अशा जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या। कोकणसादचे संपादक संचालक संजय ढवळीकर आणि फोमेंतो समूहाचे मनुष्यबळ विभाग प्रमुख कर्नल अरुणकुमार शर्मा यांनी सावंतवाडी येथील कोकणसादच्या कार्यालयात ही घोषणा केली। कोकणात सर्वप्रथम डिजिटल मीडिया सुरू करण्यासाठी सागर चव्हाण यांनी 21व्या शतकाच्या प्रारंभी पुढाकार घेतला होता। कोकणच्या गावागावातील बातम्या जगभरात पोहोचवण्यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत परिश्रम घेतले। याच माध्यमातून आज कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय। कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात हे ब्रीथ घेऊन त्यांनी घडलेली बातमी काही सेकंदात डिजिटल माध्यमातून देण्याची परंपरा सुरू केली। ती आजही अखंडपणे चालू आहे। तत्परतेने बातम्या देण्याबरोबरच धडपड्या पत्रकारांची सक्षम टीम बांधण्याचंही काम सागर चव्हाण यांनी केलं। फोमेंतो समूहाचे महाराष्ट्रातील माध्यम असणाऱ्या कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या व्यवस्थापनानं याची दखल घेऊन मुख्य संपादकपदी त्यांची नेमणूक केली आहे।